हाय फ्रेंड्स, नवरात्र स्पेशल आज आपण मसाला मखाना बनवणार आहोत। हा बनवणं अगदी सोपं आहे आणि 7 ते 8 मिनिटात हा तयार देखील होतो। चला तर मग बघूया हा कसा बनवायचा ते। त्याकरता मी इथे एका फ्राईंग पॅन मध्ये 2 टेबलस्पून तूप गरम करून घेणार आहे। तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि जिरं तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। जिरं व्यवस्थित भाजला गेल्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून टाकायच्या आहे। इथे तुम्ही जेवढ्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात टाकले तरीही चालेल। मिरच्या देखील तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे। आपली मिरची तुपामध्ये छान भाजल्या गेली आहे। आता यामध्ये आपण 1 वाटी मखाना टाकणार आहोत। मखाना टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचं आहे। मखाना टाकल्यानंतर आपल्या गॅसचा फ्लेम आपल्याला हा मीडियम ठेवायचा आहे। हाय जर ठेवला तर आपले मखाने जळून जातील। त्यानंतर हे 4 ते 5 मिनिटे सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत आपले मखाने हे कडक होत नाही तोपर्यंत। 4 ते 5 मिनिटांनी मखान्याने सगळं तूप ॲब्झॉर्ब करून घेतलं आहे। त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकायची आहे। लाल तिखट पावडर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे। हे व्यवस्थित नंतर एकजीव करून घ्यायचं आहे। मखाण्यांसोबत तुम्ही काजूही याच्यात जर रोस्ट करून घेतले तरी ते देखील छान लागतात आणि जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता टाकत असाल तर फोडणी देताना कढीपत्त्याचा वापर केला तर मखाण्यांना छान एक चवही येते। 2 ते 3 मिनिटांनी आपले मखाने हे छान कुरकुरीत झाले आहे आणि आपले मसाले मखाने हे तयार देखील झाले आहे। तुम्ही हे एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून 2 ते 3 दिवस सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतात। तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना देखील हे मसाले मखाने द्या। फक्त यामध्ये मिरचीचा वापर कमी करा। मखाण्यामध्ये हे सगळ्यात जास्त प्रोटीन असतात। तुम्ही हे ट्राय करा मसाला मखाना आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झाले ते। तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि सोबतच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवरही क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।